हेलो दोस्तों, फिर से आपका स्वागत है श्रीकांत इन्फोग्राफिक यूट्यूब चैनल पे। आज आपण पाहणार आहोत चैप्टर फर्स्ट ग्रैविटेशन मधली जी पुढची कन्सेप्ट आहे ती आहे अर्थ ग्रैविटेशनल फोर्स। खूप प्रश्न आपल्या मनामध्ये येतात आणि आपण आज अर्थ ग्रैविटेशनल फोर्स पाहणार आहोत, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हा सुद्धा पार्ट आपण पाहणार आहोत। तर सुरू करूया आजचा टॉपिक। अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स ही कन्सेप्ट इथं आपल्याला क्लिअर करायची। फर्स्ट ऑफ ऑल एक विचार करू शकतो आपण की जेव्हा आपण दगड एकदम उंच फेकतो, वेन वी थ्रो अ स्टोन अप टू सम हाईट्स, ॲट दॅट टाईम व्हाय दॅट स्टोन फॉल्स डाऊन द अर्थ? तो तिथपर्यंत गेल्यानंतर तिथं अजून कंटिन्यू वर का नाही जात, तो खाली का येतो आणि खाली येण्यामागं काय कारण असेल त्याचं? त्याची व्हेलॉसिटी झिरो होत असेल का, किंवा आपण जर अपवर्ड त्या ठिकाणी स्टेबल तो का राहत नाही? असे अनेक प्रश्न आपल्याला पडू शकतात। सो मेनी क्वेश्चन्स कॅन बी अरायझेस। सो वाय दीज थिंग्स हॅपन? आणि तो खाली असाच का पडतो, डाऊनवर्ड्स व्हर्टिकली डाऊनलोड्स का येतो? तर या सगळ्यांचं जे कारण आहे, ऑल दीज अँसर्स आर रिलेटेड टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ। सो अर्थ हॅज समथिंग इन इट्स सेंटर दॅट पुल्स एव्हरीथिंग टुवर्ड्स इट सेल्फ। सो वॉट इज दॅट? आय ड्रॉ आउट सम पॉईंट्स हिअर। So, Earth attracts every object, everything towards itself. So, the first point is, this is Earth's gravitational force and what it does, so it, the Earth attracts every object near it, near its surrounding, it attracts everything towards it. So, whenever we throw something upward, it goes directly to the downwards after some time. The center of the mass of the Earth is at its center. So, center of mass is very important concept. Because everything is attracted, everything is covered in that center, so that is called center of mass. So center of mass of the earth is at its center, so everything we throw out, it vertically come downwards towards its direction, is towards the center of the earth. Then gravitational force is always directed toward the center of the earth, so it is always downwards. Whenever you are throwing something toward upward, so when that object is going up, at that time there is a downward pull starts, and that downward pull is because of the gravitational force of earth, and that downward pull decreases the speed, decreases the velocity of that object. So after some time that object stops for some fraction of seconds and it goes downwards toward the center of the earth. Then any object falls vertically downwards. So all these four points are related to each other, and all these four points describes what is a gravitational force, what it does. Then last point is, then apple is falling from the tree, it's right, and it goes downward to the surface of the earth. Then why moon is not falling, or the artificial satellites which are revolving around the earth, why they are not falling? ते का नाही पडत आहे खाली जर आपण इतक्या विशिष्ट हाईटमध्ये त्यांना फेकतोय तर? याचं कारण असं आहे की दे आर रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ, सो बिकॉज ऑफ द व्हेलॉसिटी, बिकॉज दे हॅव सम व्हेलॉसिटी, so because of that velocity keeps them revolving around the earth. But actually what earth do? Earth attracts, pull them towards itself, artificial satellites and also the moon. But always it's a pulling towards the center of the earth, but their velocity keep them in a track around the earth. But if there is no velocity, then that moon or artificial satellite will fall down on the earth. So this happens because of the gravitational force of the earth. And these are all concepts related to the gravitational force. It's nothing but a kind of pull, a kind of force which attracts everything toward the center of the earth. So now we'll move on to the next concept, which is also related to the earth's gravitational force, and that concept is acceleration due to gravity. Very important concept. Let's see it. Now let's see the next concept. That concept is earth's gravitational acceleration. So when we apply force to anything, any object, after some time it gains the velocity, and after some time it has some kind of acceleration. It means force implies acceleration. एखाद्या गोष्टीला आपण जर दाब लावला तर त्याचं काही वेळाने ॲक्सिलरेशनमध्ये रूपांतर होतं, ॲक्सिलरेट होते ती, आणि त्याला आपण मराठीमध्ये त्वरण असंही म्हणतो आपण. तर पाहूया अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन हे नेमकं काय आहे, आणि ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशनला दुसरा पण शब्द आहे, ॲक्सिलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटी असं सुद्धा म्हटलं जातं. सो पाहूया द ॲक्सिलरेशन काय आहे. तर व्हेन अर्थ पुल समथिंग टुवर्ड्स इट सेल्फ, दॅट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि असा फोर्स त्या वस्तूला लागल्यानंतर काय होतं की त्या फोर्समुळं दॅट ऑब्जेक्ट हॅज सम काइंड ऑफ ॲक्सिलरेशन.
So that acceleration is called as gravitational acceleration. So according to Newton's second law, Newton's second law states that a force acting on a body results in its acceleration. So whenever you apply some kind of force, that results in acceleration. So if Earth is applying a force of gravitation, then also it results in a gravitational acceleration. So gravitational force due to the Earth on a body results in gravitational acceleration. So you are throwing something upper and then it falls down. That falling down, the path of falling down is nothing but the acceleration because of the gravitation. And yala dusra shabda, acceleration due to gravity asa yala mantat kiwa gravitational acceleration. And in gravitational acceleration he denote kela jata, dakhola jata g ya aksharane, small g, and it is also a vector quantity. Vector quantity ka hai karan ka it is directed towards the center of the earth. आपल्याला माहिती आहे क्वांटिटी स्केलर आणि वेक्टर. स्केलर क्वांटिटी जी असतात त्यांना कुठल्याही दिशेची गरज नसते, परंतु ज्या वेक्टर क्वांटिटीज असतात त्यांना आपल्याला दिशा दाखवणाऱ्या म्हणतो आपण. तर याला सदिश मराठीमध्ये म्हणतात. तर सो ग्रॅव्हिटेशन ॲक्सिलरेशन ही जी क्वांटिटी आहे ती कशी आहे, व्हेक्टर आहे, बिकॉज इट इज डिरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ. देन नेक्स्ट, द डायरेक्शन ऑफ द ॲक्सिलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटी इज डिरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ. सो दीज आर पॉइंट्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. आता ह्या ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किंवा ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशनची व्हॅल्यू काय आहे, तर याची व्हॅल्यू 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर अशी काढली जाते. पण ही कशी काढण्यात आली, सो हाऊ इट इज डिटरमाइन, व्हॅल्यू ऑफ जी ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ. सो नाऊ वी आर थिंकिंग अबाउट द ऑब्जेक्ट विच इज ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ. तर याची ग्रॅव्हिटी काय असेल, याचं ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन काय असेल या ऑब्जेक्टचं. सो फॉर दॅट वी आर हेल्प बाय न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. सो न्यूटनचा लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन आपण स्टार्टलाच पाहिलं आहे, जेव्हा दोन मास असतात त्याचा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असतो आणि आर स्क्वेअर. सो दॅट फॉर्म्युला ऑफ द न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन इज फोर्स इक्वल टू ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, देन मास ऑफ द अर्थ अँड मास ऑफ ऑब्जेक्ट, अँड देन इट्स इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द रेडियस. सो डिस्टन्स बिटवीन द टू ऑब्जेक्ट, सो आर स्क्वेअर. आणि दुसरं पण न्यूटनचा जो सेकंड लॉ आहे तो पण काय सांगतो, की फोर्स हा काय असतो, मास इंटू ग्रॅव्हिटी, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. तर ह्या दोन्हीला मिळून मास म्हणतात. सो बोथ दोज व्हॅल्यू फोर्स व्हॅल्यूज आर इक्वल. आपण याला इक्वल केलं, इथं व्हॅल्यूज टाकल्या कारण दोन्ही फोर्स आहेत, म्हणून एम जी या फोर्सची व्हॅल्यू आणि ह्या फोर्सची व्हॅल्यू जी एम एम आर स्क्वेअर. तर दोन्हीमध्ये कॉमन फॅक्टर आहे तो एम, कट केला आपण, मग जीची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळाली, जी इक्वल टू दॅट जी इज ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन ऑर ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. सो जी इक्वल टू जी एम आर स्क्वेअर. आता हा जो आर स्क्वेअर आहे, हा जो डिस्टन्स आहे, कारण आपण कोणाचं पाहतोय ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, अशा वस्तूची, अशा ऑब्जेक्टची जी पृथ्वीच्या सर्फेसवर आहे. सर्फेसवर आहे याचाच अर्थ काय, जर अशी ही पृथ्वी आहे, हे सेंटर आहे, इथं ती वस्तू आहे, म्हणजे इथपासूनचा हा जो डिस्टन्स आहे याला आपण आर म्हटलो आहे. परंतु आपण जॉमेट्रीचे किंवा आपण पृथ्वीच्या भाषेत आपण हा जो डिस्टन्स आहे हा काय आहे, तर रेडियस ऑफ द अर्थ आहे. म्हणून आपण काय केलं, या स्मॉल आरच्या जागेवर काय टाकलं, इथं कॅपिटल आर टाकलं आहे. सो दॅट कॅपिटल आर डिनोट्स द रेडियस ऑफ द अर्थ, कारण हा डिस्टन्स आहे ना सर्फेसपासून तर सेंटरपर्यंतचा, म्हणून इथं कॅपिटल आर मांडलेलं आहे. मग ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशनची व्हॅल्यू काय झाली, फॉर्म्युला काय झाला, जी इक्वल टू जी एम डिवायडेड बाय आर स्क्वेअर. एस आय युनिट जे आहे या ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचं, ते आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर, लक्षात ठेवा हे. आणि मग आपल्याला व्हॅल्यूज आहेत, तर आपण व्हॅल्यू कशी काढू शकतो, तर हा जो जी आहे तो कॉन्स्टंट आहे, 6.67 × 10⁻¹⁻ न्यूटर पर मीटर निगेटिव्ह स्क्वेअर, निगेटिव्ह किलोग्राम. सो असा आहे. आणि नंतर हे आहे मास, पृथ्वीचं मास आहे, त्याची व्हॅल्यू आपल्याकडे आहे 6 × 10⁻²⁴ किलोग्रॅम्स. आणि रेडियस जो आहे सर्फेसपासून सेंटरपर्यंतचा, तो पृथ्वीचा रेडियस जो आहे तो आहे 6.4 × 10⁻⁶ मीटर्स. तर याचा स्क्वेअर इथं केला, या पूर्ण कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला जी व्हॅल्यू मिळते ती आहे 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर ही व्हॅल्यू कोणाची आहे, अशा ऑब्जेक्टची, जो ऑब्जेक्ट आपण पृथ्वीच्या सर्फेसवर ठेवला आहे आणि त्याची ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काय असेल, तर ती असेल 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ द जी ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ अँड इट इज कॅल्क्युलेटेड इन धिस वे. सो वील सी हाऊ द व्हॅल्यू ऑफ जी व्हेरिएशन इन द व्हॅल्यू ऑफ जी ऑकर्स.
जर आपण पृथ्वीच्या थोडं हाईटवर एखादी वस्तू ठेवली किंवा पृथ्वीच्या इनसाईड जर ठेवली तर त्यावेळेस त्याच्या जीच्या व्हॅल्यूमध्ये काही बदल होतो का ते आता आपण पाहणार आहोत. सो लेट्स सी द व्हेरिएशन इन द व्हॅल्यू ऑफ जी. सो व्हॅल्यू ऑफ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. सो देर आर थ्री प्लेसेस ऑन द अर्थ अँड थ्री व्हेरिएशन्स वी ऑकर. सो फर्स्ट विल सी चेंज अलॉंग द सर्फेस ऑफ द अर्थ. तर पृथ्वीच्या पृष्ठभाग एखादी वस्तू ठेवली असेल आपण तर तिच्या जीच्या व्हॅल्यूमध्ये काही बदल दिसतो का. सो येस देर इज सम चेंजेस बिकॉज अर्थ इज नॉट कम्प्लिटली लाईक अ बॉल. इट इज लाईक अ फ्लफी. सो इथं फुगीर भाग आहे. सो दिस इज कॉल्ड इक्वेटर अँड दिस फ्लॅट एरिया इज कॉल्ड ॲज पोल्स. दीज आर पोल्स. सो वाय दिस हॅपन बिकॉज ऑफ द रोटेशन ऑफ द अर्थ. द अर्थ गॉट द शेप ऑफ जिओइड. सो इट्स लाईक ऑरेंज. सो इट पोल नॉर्थ पोल अँड साऊथ पोल आर मच फ्लॅटर अँड दॅट इक्वेटर इज हॅज मच डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ. सो दिस डिस्टन्स व्हॅल्यू ऑफ आर इज मच मोर दॅन दिस व्हॅल्यू. सो वी गॉट द व्हॅल्यू ऑफ जी इज हायेस्ट ॲट पोल्स. सो हेअर द व्हॅल्यू ऑफ जी इज मच हायर. सो 9.832 मीटर पर सेकंड स्क्वेअर अँड हिअर वी गॉट द रेडियस मच मोर दॅन पोल. सो व्हॅल्यू इज 9.78 मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो दिस चेंज ऑकर इन द व्हॅल्यू ऑफ जी ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ. सो नेक्स्ट इज चेंज विथ द हाईट. सो ॲज वी गो अबव द सर्फेस ऑफ द अर्थ देन द व्हॅल्यू ऑफ डिस्टन्स दॅट इज द आर इन इक्वेशन इन्क्रीजेस अँड जी ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन डिक्रीजेस. सो फॉर एक्झाम्पल अ प्लेन अबव द अर्थ सर्फेस इज अबाउट 10 किलोमीटर्स अँड अर्थ रेडियस इज 6400 मीटर. सो इट्स अ किलोमीटर. देन द डिस्टन्स इज 6410 किलोमीटर्स. सो दिस इज नॉट व्हेरी मार्जिनेबल ऑर काउंटेबल डिस्टन्स. इट्स अ व्हेरी निग्लिजिबल. सो इट कॅन बी सेम ॲज द सर्फेस ऑफ द अर्थ. बट इफ वी आर थिंकिंग अबाउट द डिस्टन्सेस फ्रॉम द सर्फेस ऑफ इट्स अबाउट ऑफ द आर्टिफिशियल सॅटेलाइट्स ऑर द मून देन द डिस्टन्स इन्क्रीज. हाईट ऑफ माउंट एव्हरेस्ट इज 8.8 किलोमीटर्स बट ग्रॅव्हिटेशनल ॲक्शन इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. बट इफ यू आर थिंकिंग अबाउट द सॅटेलाइट्स कम्युनिकेशन सॅटेलाइट दे आर मोर दॅन 37,500 किलोमीटर्स. सो देन जी व्हॅल्यू इज 0.22225 मीटर पर्सेंट. सो द व्हॅल्यू डिक्रीजेस इफ वी गो मच हायर. देन द लास्ट वन चेंज विथ डेप्थ. सो इफ वी गो अंडर द सर्फेस ऑफ द अर्थ द व्हॅल्यू ऑफ आर डिक्रीजेस. सो वी नो दॅट व्हॅल्यू ऑफ आर टू द फोर्स इज लाईक दिस. सो इट्स अ इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. सो वी थिंक दॅट इफ द व्हॅल्यू ऑफ आर डिक्रीजेस द फोर्स विल इन्क्रीज. ग्रॅव्हिटेशनल पुल विल बी इन्क्रीजेस. द व्हॅल्यू ऑफ आर डिक्रीजेस बट हिअर द फोर्स व्हॅल्यू ऑल्सो डिक्रीजेस बिकॉज वेन वी गो इनसाईड द अर्थ देन ऑफ द अर्थ देन वी आर युझिंग ओनली पार्ट ऑफ द अर्थ दॅट इज द मास ऑफ द अर्थ व्हेरी लेस बिकॉज वेन वी आर सर्फेस वी आर काउंटिंग द होल अर्थ बट वी आर एंटरिंग जेव्हा आपण आत जातो पृथ्वीच्या तेव्हा जसं जसं आत जातो तसं पृथ्वीचं हे माससुद्धा कमी कमी होत जातं. आणि याच्याचमुळं काय होतं की हा एक कंबाईन इफेक्ट आहे. रेडियस आणि मास या दोन्ही गोष्टी पृथ्वीच्या ज्या आहेत त्या कमी होतात त्यांच्या व्हॅल्यू आणि त्यांच्या व्हॅल्यू कमी झाल्या म्हणजे एक कंबाईन इफेक्ट होतो. याची व्हॅल्यू दोन्हीच्या कमी झाल्या आणि या दोन्हीच्या व्हॅल्यू कमी झाल्यामुळे काय होतं तर फोर्स ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन जी आहे जीची व्हॅल्यूसुद्धा काय होते कमी होते डिक्रीज होते. अशा रीतीने ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशनमध्ये या तिन्ही कंडिशन्समध्ये चेंजेस होतात व्हेरिएशन्स येतात. जसं आपण अप जाऊ जास्त हाईटवर जाऊ तर ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन हे कमी होतं. जास्त डेपमध्ये जाऊ त्यावेळीसुद्धा ते कमी होतं आणि जेव्हा सर्फेसवर असतो त्यावेळेस पोल्सवर सगळ्यात जास्त असतं आणि इक्वेटरवर ते त्याच्या तुलनेमध्ये कमी असतं. सो दीज आर द पॉईंट्स वी कवर टुडे. आय होप दॅट वी enjoyed this chapter. The points of the chapter today we see the gravitational force, acceleration due to gravity and variation in the value of g. So we will see next concept in the next video. So thank you for watching today. So write your questions right now below in the comment box and also subscribe to our channel. Thank you for watching.